अजून एक गुफा असेल. रस्ता जाईल म्हणले. अरे बापरे, लय पाऊस आलाय. गाडी आली मध्येच. आणि आज आपण जाणार आहोत विश्रामगडला भेट देण्यासाठी. माझ्यासोबत सागर भांगरे आणि अजून एक जण येतोय. गाडीवर आम्ही टेबल सीट जाणार आहोत. आज पावसाची जरा अपेक्षा आहे. पाऊस जर आला तर आपला ट्रेक बनणार होईल, नाहीतर नेहमीसारखाच. मित्रांनो, ओळख करून द्यायची राहिली तुमची. माझ्यासोबत सीताराम पण आहे. त्याला काही लोक चौधरी म्हणताय, काही लोक चौधरी म्हणतात, काही लोक चौधरी म्हणतात, काही लोक सीता म्हणतात, काही लोक राम म्हणतात, आप्पा म्हणतात, काय आप्पा पण म्हणतात. आणि हा पाठीमागचा नजारा बघून फोटो काढायचा मोह आवरे ना, त्यामुळे आता आम्ही इथे फोटो काढणार आहोत. चौकीपासून मध्ये आल्यानंतर इथे किल्ल्याविषयी संपूर्ण माहिती वगैरे लावलेली आहे. ज्यांना जे नवीन आहे त्यांनी इथे येऊन बघावे, वाचावं, त्यानंतर पुढे जावं. पाऊस चालू झाला आहे. मान्सून ट्रेक हा आपला होणारच आहे. फक्त रेनकोट फक्त सीतारामने आणला आहे, बाकी आपण दोघं भिजणारच. खूप जोराचा पाऊस आला होता, त्यामुळे आपल्याला पाठीमागचं बघायचं राहिलंय. आणि किल्ल्यावर अशी जागा बनवलेली आहे, त्यामुळे जरा आम्ही पावसापासून वाचलोय. आला का बाई? इकडे बाय, माग माग झालंय. मित्रांनो, आता आपण येऊन पोचलोय त्र्यंबक दरवाजाच्या इथे. आणि इथून खाली गेल्यानंतर एक गुफा लागते. ती गुफा आपण वरच्या बाजूनं फिरून आल्यानंतर बघणार आहोत. मित्रांनो, आपण पट्टाई देवीच्या मंदिरापाशी येऊन पोचलोय आता. आणि वेळ 4 वाजले का रे? हो, 4 वाजले. अजून तर निम्मा पण झालेला नाही फिरून. खूप वरती जायचं आहे, बघायचं आहे किल्ला. अजून खाली पाठीमागे एक गुफा पण बघायची आहे. आणि इकडे माकडं भरपूर आहे. त्यातलाच हा एक मंडळी, तुम्हाला वाटतंय का माकड आहे?
जरा बघताय ना, ह्या जरा मी चालू वर्षी उन्हाळ्यात आलो, पावसाळ्यात आलोय आता, आणि राहिलाय फक्त हिवाळा. हिवाळ्यात सुद्धा हे बघण्यासाठी मी येणारच आहे नक्की. जबरदस्त ना. सीतारामकडे लावली होती ती. सागरण ते पुढे गेले, पुढे आता निघावं लागणार आहे. चला, तिकडनं रस्ता नाही, रस्ता नाही, हे डायरेक्ट तार कंपाऊंड केलेले पूर्ण. हा, तिथूनच जायचं. जसं आलोय आपण तसंच जायचंय. तसा होता पाठीमागनं रस्ता, पण जरा झाडे वगैरे वाढलेली असतील त्यामुळे जसं आले तसं जायचं. टाक्यांकडे जाणं जरुरी आहे. मेन पॉइंट राहणार तुला आहे ना, अशी थंडी वाजणार आहे पुढे जाऊन. मी सागरचं जर्किंग घालून घेतली. तुला घालायचं आहे का? तिथे एक बोर्ड लावलेलं आहे, बोर्ड वाचून येतो कोणत्या साईडला जायचं. तळ भुयार सापडलं मित्रांनो. इथे शिवकालीन तळ भुयार आहे. मित्रांनो, गुहेमध्ये काहीच नाही आहे, कारण की पाणी साचलेले, मध्ये जाता येणार नाहीये आणि आजूबाजूला आम्हाला काही दिसत नाहीये, त्यामुळे आम्ही थांबून राहिलो इथेच. काय करायचं, सुरुवात निघतोय आम्ही सोनटेकडे. फायनली खूप वेळा शोधायचा प्रयत्न केला होता ही गुफा. काय रे, यावर थांबले? अंधार आहे का? खूप अंधार आहे. बर, काही दिसत नाही, दिसून राहिले. आपण टॉर्च लावलं. मी टॉर्च पकडतो आणि तू चल मध्ये. अरे खूपच मोठी गुफा आहे आणि ते कशी केलेली असेल. चला, इकडे काय, काहीच नाही बघा. अरे डायरेक्ट आवाज घेऊन काहीच. धान्य कोठार भरपूर वेळा बघण्याचा प्रयत्न केला होता, पण कुठे सापडत नव्हतं. आज बघितलंय. इथं काय, इथं खोलवर काय पूर्ण कोड आहे. इथं कचरा टाकलेला आहे. नाही, पण पाणी वगैरे काहीच नाही. पाणी तर नाही, धान्य कुठे हे याच्यामध्ये आणि ह्या बाजूने दोन्ही साईडला टाकायचं आणि या बाजूला असं मध्ये
मधी पण मधी जर उतरता येत असतं ना आपल्याला येत आहे आता आपल्याला पण नाही आणि हे असे नालायक आणि असे नालक म्हणजे या धान्य कोठारामध्ये येऊन केलेले जातात. धान्य कोठार बघायला आलो होतो. इथे कचरा वगैरे पडलेला आहे. हे जे आहे पाठीमागे दिसतंय ना, हे धान्य कोठार आहे. ह्याच्यामध्ये धान्य वगैरे ठेवलं जायचं आणि काही नाही, आता आपल्याला निघायचं आहे. मित्रांनो, जवळजवळ 6 वाजले, त्यामुळे आपल्याला पुढचं काही बघायचं नाहीये, कारण की उशीर होईल. अंधार जर पडला आपल्याला काहीच बघता येणार नाहीये. त्यातील त्यात इथे धुके पण भरपूर पडले, त्यामुळे आम्ही घरी निघतोय. त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा.